referring to live streaming. Got it. Okay. So yes. Yes. Okay. So now I think we are live on the YouTube. आजचा जो क्लास आहे आपला तो सर्वांचं सर्वात आधी विज्ञान कट्टाच्या युट्यूब चॅनल वरती स्वागत आहे. आपण विज्ञान कट्टाच्या मार्फत होमी बाबा बालवैज्ञानिक स्पर्धेची तयारी जी आहे ती करून घेत असतो आणि त्याच्यामध्ये आज जो टॉपिक आपण बघणार आहोत तो आहे वर्क अँड एनर्जी किंवा ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कार्य आणि ऊर्जा. तर अशा पद्धतीचा कार्य आणि ऊर्जा किंवा वर्क अँड एनर्जीचा जो टॉपिक आहे तो आपल्याला बघायचा आहे. आपला कोर्स जो चालू आहे त्याचं नाव आहे फाउंडेशन कोर्स आणि दिस फाउंडेशन कोर्स इज फॉर होमी बाबा एक्झाम. बेसिकली नाऊ वी आर वर्किंग ऑन दी होमी बाबा एक्झाम की जी आता ऑक्टोबर महिन्यामध्ये प्लॅन आहे. त्या होमी बाबा एक्झाम साठी आपण आता तयारी करतो. याच्या व्यतिरिक्त विज्ञान कट्टा NSTS ची जी परीक्षा आहे ज्याला नोबेल सायन्स टॅलेंट सर्च एक्झाम म्हणतात त्याची पण तयारी करून घेत असतात आणि सायन्स ऑलिम्पियाडची पण तयारी करून घेत असतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आजच्या विषयावरती आपण बोलणार आहे किंवा आज जो आपला टॉपिक आहे तो आहे वर्क अँड एनर्जी किंवा ज्याला आपण म्हणतो कार्य आणि ऊर्जा. आता आपल्याला सर्वात आधी कार्य म्हणजे काय ते समजून घेतलं पाहिजे. वी नीड टू स्टडी अबाउट दी वर्क. व्हॉट इज ऍक्च्युअली मीन बाय वर्क. वेन वी से अ वर्क इज बिंग डन केव्हा म्हणतो आपण कार्य होतंय तसं. ठीक आहे. So work is said to be done only when an object changes its position due to the applied force on it. In our day-to-day life, we apply force on many kind of objects. We put a mobile phone and place it on a table. We write something on our book. We go from one place to another place. So number of things we apply force. And on applying force, there is a change in the position of the object of us. When we were discussing about the effects of force, तेव्हा आपण एक इफेक्ट अभ्यासला होता की जर आपण एखाद्या वस्तूवरती फोर्स लावलं तर काय होतं तर वेगवेगळे परिणाम होतात. त्याच्यामधला एक परिणाम असतो की that object changes its position. That object changes its position means what? The displacement of that object occurs. पोझिशन चेंज होते आहे, जागा बदलते आहे म्हणजे त्या वस्तूचं काय होतंय विस्थापन होतंय. त्या वस्तूची जागा बदलते आहे त्याचं डिस्प्लेसमेंट होतं. अँड व्हेन वी अप्लाय फोर्स ऑन एन ऑब्जेक्ट अँड ड्यू टू दॅट अप्लाइड फोर्स बर का त्या लावलेल्या बलामुळे जर का एखाद्या वस्तूचं विस्थापन होत असेल इफ अन ऑब्जेक्ट इज changing its position, changing its place due to the applied force on that object, we say work is being done. त्या ठिकाणी आपण म्हणतो की कार्य होते. ओके. आता याचा अर्थ लक्षात घ्या. we need to understand the meaning of these things की if we apply force on an object and there is no displacement then there will be no work. How? If we have some cupboard, a very large cupboard, a very heavy cupboard in our room. आपल्या घरामध्ये खूप मोठं आणि खूप जड असं कपाट आहे. We are applying force on that cupboard. तुम्ही समजा त्याच्यावरती फोर्स लावताय. You are applying force, but that cupboard is not changing its place. ते त्याची जागा बदलत नाहीये. त्याचं डिस्प्लेसमेंट होत नाहीये. You are applying force, but there is no displacement. Then at this time in this case there will be no work. कितीही फोर्स लावा पण जर वस्तूचं डिस्प्लेसमेंट होत नसेल तर कार्य होत नाही. म्हणजे कार्य होण्यासाठी if work is to be done we need two different things. First we need force and second we need displacement of that object due to force. म्हणजे आपल्याला बल लावायला पाहिजे आणि लावलेल्या बलामुळे त्या वस्तूची जागा बदलली पाहिजे. जर असं होत असेल तर आणि तरच आपण म्हणू की कार्य होतंय वर्क होतंय. आता या कपाटाच्या केसमध्ये नाही होते. सपोज वी विल टेक अनदर एक्झाम्पल की सपोज अ मॅन इज स्टँडिंग
अ मॅन इज स्टँडिंग. एक व्यक्ती आहे, तो उभा आहे एकाच ठिकाणी आणि त्याच्या डोक्यावरती त्यानं खूप सारं मोठं ओझं घेतलेलं आहे. खूप सारं मोठं ओझं. तो एकाच जागी उभा आहे. त्यानं डोक्यावरती ओझं धरून ठेवलंय. ही इज अप्लाइंग फोर्स ऑन दॅट ऑब्जेक्ट, but he is not going from one place to another. There is no displacement of the object, neither of that person, neither of that object. So there will be no work. त्यामुळे तिथं कुठलंही कार्य होणार नाही. त्याच्यामुळे वर्क जर व्हायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता असते. फर्स्ट फोर्स अँड सेकंड डिस्प्लेसमेंट. Now there are some different kinds of work, different types of work. First one is a mechanical work. मेकॅनिकल वर्क म्हणजे काय? यांत्रिक कार्य ज्याला आपण म्हणतो, की ज्याच्यामध्ये सम मशीन इज यूज टू बीइंग टू डू अवर वर्क. कुठलंही कार्य करण्यासाठी जर का आपण कुठलंही मशीन वापरत असू, जे वेगवेगळे मशीन्स आपण अभ्यासले, सिंपल मशीन्स असतील, कॉम्प्लेक्स मशीन्स असतील, if we use any kind of machine to do a work, that work is mechanical work. That work is a mechanical work. And another type is a physiological work. Another type is a physiological work. Physiological work means what? Different processes, different work that is being done inside our body. Just like if we take example that food occurs and that is really absorbed into body आणि बाहेर टाकला जातो. आता याच्यामध्ये सुद्धा वर्क लागते आणि त्याच्यामुळे डिस्प्लेसमेंट सुद्धा होतं. सो हेअर इज ऑल्सो वर्क. इथे सुद्धा अगेन एक्झाम्पल ऑफ सर्क्युलेशन. Circulation of blood through our body. Blood is circulated throughout our body 24/7. 24/7 the blood is circulating in our body. There is a continuous displacement of that blood is occurring inside our body. Okay, so this work is a physiological work. This work is a physiological work. Okay, and every kind of work, कुठलंही वर्क असू दे, कुठलंही वर्क असू दे, इट रिक्वायर्स एनर्जी. एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर डुईंग एनी काइंड ऑफ वर्क. कुठलंही कार्य असू दे, जर कार्य करायचं असेल तर वी रिक्वायर एनर्जी. वी रिक्वायर एनर्जी. ओके, सो एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर डुईंग एनी काइंड ऑफ वर्क. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं. आणि हे जे फिजिओलॉजिकल फंक्शन्स आहेत, फिजिओलॉजिकल वर्क आहे, डायजेशन असेल, सर्क्युलेशन असेल, इजेशन असेल, आणखीन कुठली दुसरी फिजिओलॉजिकल वर्क असेल, दे यूज मस्क्युलर एनर्जी. दे यूज मस्क्युलर एनर्जी. आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, विच काइंड ऑफ एनर्जी इज यूज फॉर फिजिओलॉजिकल वर्क्स. फिजिओलॉजिकल वर्क जे आहे त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारची ऊर्जा वापरली जाते. आपली जी शरीराची मस्क्युलर एनर्जी आहे, ज्याला आपण काय म्हणतो, स्नायू बल असं म्हणतो, ते स्नायू बल वापरलं जातं. ते एनर्जी वापरली जाते. ओके, सो दिस इज अबाउट द वर्क आणि एनर्जी रिक्वायरमेंट फॉर एनी काइंड ऑफ वर्क. ठीक आहे, आता याच्या नंतरचा पुढचा मुद्दा, मोर वर्क इज डन फॉर द सेम डिस्प्लेसमेंट. सेम डिस्प्लेसमेंट. सपोज आपण उदाहरण घेऊ की ही मुलगी आहे, द गर्ल विच इज पुलिंग अ कार्ट. एक छोटीशी डब्बी, छोटासा बॉक्स ती ओढते आहे. शी इज पुलिंग अ बॉक्स. ओके, द फर्स्ट टाइम शी इज पुलिंग एन एम्प्टी बॉक्स. शी इज पुलिंग एन एम्प्टी बॉक्स. ओके, and she is pulling that empty box for say 10 meter distance. We will say 10 meter distance she will pull it. Okay, and means what? The displacement of that object is occurring 10 meter. 10 मीटर पर्यंत त्याचं विस्थापन होतंय. Okay, for that displacement the girl is applying some force. Girl is applying some force. Without force there will be no displacement. ती मुलगी काहीतरी बल लावेल आणि त्या बलामुळे तो बॉक्स ओढला जाईल. मग 10 मीटर डिस्प्लेसमेंट होत आहे. एम्प्टी बॉक्स ती मुलगी ओढते आहे, म्हणजे ती काहीतरी फोर्स लावते आहे.
नाऊ आपल्याला समजून घेतलं पाहिजे की सपोज इफ देर इज अ 10 मीटर डिस्प्लेसमेंट, but now in second case the girl is pulling box which is filled with the books, त्याच्यामध्ये बुक्स भरलेत, त्याच्यामध्ये काय भरलेत, पुस्तकं भरलीत, वह्या भरल्यात. त्याच्यामुळे काय झालं, तो ऑब्जेक्ट, that object becomes heavy, and to pull that object up to 10 meter, now also the girl is pulling that box up to 10 meter, displacement is same, but now the force which will be required to pull the same object which is filled with the books now, which is more heavy, that will require a more amount of force. त्याला जास्त बल लागेल. का? कारण आता ती काठ जड झालीये, ते बॉक्स जड झालाय. त्याच्यामुळं इफ वर्क इज डन फॉर द सेम डिस्प्लेसमेंट, सारखंच डिस्प्लेसमेंट आहे, या केसमध्ये पण 10 मीटर आहे, या केसमध्ये पण 10 मीटर आहे, बट फोर्स इज अप्लाइड more force is applied, then more work is done. तेव्हा काय होतंय, कार्य जास्त होतंय. जर तुम्ही डिस्प्लेसमेंट सेम आहे पण तुमचं काय बदललंय, फोर्स वाढलंय, जास्त फोर्स लावताय, तर कार्य जास्त होतं. ओके. दुसरी केस विचार करा, इफ द सेम फोर्स इज अप्लाइड. आता ही मुलगी आहे, एम्प्टी बॉक्स आहे, एम्प्टीच बॉक्स आहे, पहिल्या वेळेस पण आणि दुसऱ्या वेळेस पण, बरोबर. पण पहिल्या वेळेस शी इज गोइंग फॉर 10 मीटर डिस्टन्स. नाउ इन सेकंड केस शी इज पुलिंग दॅट कार्ड अप टू 20 मीटर, सेकंड केस मध्ये त्या मुलीनं 20 मीटर एवढा अंतर ती बॉक्स ओढून नेलाय. नाउ हेअर फोर्स इज सेम, कारण पहिल्या वेळेस पण एम्प्टी बॉक्स आहे, सेकंड वेळेस पण एम्प्टी बॉक्स आहे, बट नाउ द डिस्प्लेसमेंट इज मोर इन सेकंड केस. 10 मीटरच्या ऐवजी 20 मीटर आहे. मग काय होईल, डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू जास्त आहे, त्याच्यामुळे मग फोर्स सुद्धा जास्त आहे. मोर वर्क इज डन. म्हणजे तुम्ही फोर्सची व्हॅल्यू वाढवा, जास्त बल लावा, तुम्हाला जास्त कार्य होईल. जर तुम्ही डिस्प्लेसमेंट वाढवलं तरी सुद्धा कार्य जास्त होईल. मग जर आपल्याला कार्य किंवा वर्क डन काढायचं असेल तर वर्क डन विल बी इक्वल टू द व्हॅल्यू ऑफ फोर्स मल्टिप्लाइड बाय व्हॅल्यू ऑफ डिस्प्लेसमेंट. सपोज आता या मुलीने समजा पहिल्या केसमध्ये म्हटलं होतं आपण की 10 मीटर डिस्प्लेसमेंट झालंय आणि त्याच्यासाठी समजा तिने 10 न्यूटन एवढं बल लावलंय. मग वर्क डन किती येईल, तर 10 न्यूटन फोर्स आहे आणि 10 मीटर डिस्प्लेसमेंट आहे, तर 10 गुणिले 10 म्हणजे 100 न्यूटन मीटर एवढं त्याचं काय झालेलं असेल, डिस्प्लेसमेंट वर्क झालेलं असेल, एवढं तिथे काय झालेलं असेल, कार्य झालेलं असेल. जर आपल्याला कार्य काढायचं असेल, इफ वी कॅल्क्युलेट वर्क, then we need to multiply force, applied force, and the displacement of the object in the direction of the applied force. ज्या दिशेला आपण फोर्स लावतोय त्याच दिशेने डिस्प्लेसमेंट झालं पाहिजे, ही आताची आपली कंडिशन आहे. ठीक आहे. वर्क डन बरोबर फोर्स मल्टिप्लाइड बाय डिस्प्लेसमेंट, अँड डिस्प्लेसमेंट इन द डायरेक्शन ऑफ दी फोर्स. ज्या दिशेनं फोर्स लावताय त्याच दिशेनं डिस्प्लेसमेंट झालं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे आपलं पहिली गोष्ट आहे की वर्क बद्दल. वर्क केव्हा होतं, त्याच्यानंतर वर्क जे आहे ते वर्क कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं, त्याची किंमत कधी कमी असेल कधी जास्त असेल, तर ह्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघितल्या. याच्यामध्ये काही डाऊट आहे का, काही शंका आहे का, काही असेल तर प्लीज चॅट बॉक्स मध्ये, किंवा तुम्ही युट्यूब वरती काही लोक बघत असाल तर युट्यूब वरची लोकांनी कमेंट मध्ये प्लीज आस्क. जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आता याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघू. ओके या, ओके नो प्रॉब्लेम. जीविका, श्लोका, ओके चल. काही डाऊट असेल तर प्लीज आस्क इन द चॅट बॉक्स. ओके. हा, द सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट कन्सेप्ट इन अवर टुडेज टॉपिक इज एनर्जी. फर्स्ट वन वॉज वर्क and second one was energy. So what is meant by energy? First we will understand it, what is meant by energy.
Energy means what? The capacity to do work. Capacity to do work. कार्य करण्याची जी क्षमता असते त्याला आपण काय म्हणतो? एनर्जी म्हणतो किंवा ऊर्जा म्हणतो. कार्य करण्याची क्षमता, the capacity or the ability to do work or the ability to do work. म्हणजे सपोज आय एम, मी एक पर्सन आहे आणि आय कॅन डू अ सम अमाऊंट ऑफ वर्क. म्हणजे सपोज मी असं म्हटलं की मी 10 किलोग्रामची जी पोतडी आहे, एखादी बॉक्स आहे, पोतं आहे, वजन आहे, काहीतरी वस्तुमान आहे, आय कॅन कॅरी दॅट 10 किलोग्राम up to the distance of 10 meter, up to the distance of 10 meter. That is my capacity. That is my capacity. की तिथपर्यंत मी 10 किलो वस्तुमान उचलून घेऊन जाऊ शकतो. त्याच्यापेक्षा जास्त मी घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यापेक्षा जास्त मी घेऊन जाऊ शकत नाही. सो व्हॉट विल बी द माय कॅपॅसिटी, माय एनर्जी? 10 किलोग्राम हे झालं मास, बरोबर, हे झालं मास. आपल्याला त्याला कन्वर्ट करावं लागेल वजनामध्ये किंवा फोर्स मध्ये. मग 10 किलोग्राम इंटू 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर हे आपण ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू पकडूया. ठीक आहे. तर 10 गुणिले 10 होईल 100. सो 100 न्यूटन फोर्स. ओके. अँड डिस्प्लेसमेंट इज अ 10 मीटर. सो मल्टिप्लाय these two things and what will I get? I will get 1000 Newton meter. That will be the my ability to do work. That will be the my ability, my capacity. मी एवढं करू शकतो, याच्यावरती मी करू शकत नाही. प्रत्यक्षामध्ये मी किती करतो that is different thing. That is different. म्हणजे सपोज माझी कॅपॅसिटी 10 किलोग्राम आहे, 10 मीटर पर्यंत न्यायची, but I am only carrying 5 kilogram of weight, okay, or 5 kilogram of mass till 10 meter. मला 10 किलोग्राम नेता येतं, पण मी आता सध्याच्या घडीला नाउ at this point of time I am carrying 5 kilogram of weight into 10 meters. So the force will be 5 into 10, 50 Newton, and the distance displacement will be 10 meter. So work done will be 500 Newton meter. Work done will be 500. Work done, actual work done is only 500 Newton meter, but my capacity is 1000 Newton meter. माझी कॅपॅसिटी किती आहे? 1000 न्यूटन मीटर आहे, पण प्रत्यक्षामध्ये मी फक्त 500 न्यूटन मीटर कार्य करतोय, वर्क करतोय. सो दिस 500 न्यूटन मीटर will be the work done by me. This will be the work done, and this 1000 Newton meter will be my energy. My energy. I can do this. I can carry 10 kilogram of mass up to the 10 meter. This is my energy. This is my capacity. This is my ability. So याला म्हणतात ability to do work or capacity to do work, and that capacity to do work or ability to do work is nothing but the energy. Okay? Yeah. So energy जी आहे ती, that energy काय करते माहितीये? एनर्जी काय करते? What energy does? आता हे जे आहे, हा मुलगा आहे, याचं उदाहरण घ्या. हा बॉय, व्हॉट ही इज डुईंग? ही इज प्लेइंग विथ अ कार, अ टॉय कार, and what he is doing, he is applying some force on the car, and the displacement of that car is occurring. He is using his own muscular energy and apply force on that car. Means when the boy is doing some work, जेव्हा तो मुलगा काहीतरी कार्य करतोय, जेव्हा तो मुलगा त्या बॉडीला ढकलतोय, what he is doing? He is using his muscular energy. त्याच्या शरीरामधली जी मस्क्युलर एनर्जी आहे, ती जी ऊर्जा आहे, that energy is utilizing to do work. Means what? Transformation of the energy into the work that is being done here. कुठलंही कार्य होत असताना काय होतं? एनर्जी जी आहे त्या एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन वर्क मध्ये होतं.
through applied force. So when I say some work is being done, जेव्हा मी म्हणतो की कुठलं तरी कार्य होतंय तर त्या कार्यासाठी कुठली तरी एनर्जी वापरली जाते, ऊर्जा वापरली जाते आणि त्या ऊर्जेचं रूपांतर कार्यामध्ये होतं. ऊर्जेचं रूपांतर कार्यामध्ये होतं. या मुलाच्या मस्क्युलर एनर्जीचं रूपांतर तो जो मुलगा कारचं डिस्प्लेसमेंट घडवून आणतोय त्याच्या वर्क मध्ये होतं. So there is a transformation of energy into work that is being done. Okay. Now there is an energy in every substance in the universe. Every substance, every object, whether it is living, whether it is non-living. प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक पदार्थामध्ये ऊर्जा सामावलेली असते. ऊर्जा सामावलेली असते. And that energy exists in many different forms. Many different forms, number of different forms in which this energy is exist. कोणत्याही खूप साऱ्या प्रकारांमध्ये ऊर्जा अस्तित्वात असते. लिव्हिंग थिंग्स असू दे, नॉन लिव्हिंग थिंग्स असू दे, कुठलाही एखादा पदार्थ असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती एनर्जी सामावलेली असते. मग डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी कोणती कोणती आहे, कोणत्या कोणत्या फॉर्म्स मध्ये एनर्जी साठवलेली असते. सो एनर्जी, the different forms of energy. Forms of energy. There are number of forms. Electrical energy. We use this electrical energy in our house. आपल्या घरामध्ये आपण नेहमी वापरतो. फॅन वापरतो, ट्यूब वापरतो, बल्ब वापरतो, मिक्सर वापरतो, हीटर वापरतो. Number of kinds of work we do by using this electrical energy. इलेक्ट्रिकल एनर्जीचा वापर करून आपण खूप सारी कामं करत असतो. त्याच्यानंतर थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जी, उष्णता. उष्णतेचा वापर आपण खूप साऱ्या कामांसाठी करतो. कुकिंग साठी करतो, पाणी गरम करण्यासाठी करतो, अजून भरपूर साऱ्या कामांसाठी करत असतो. लाईट एनर्जी, वी ऑल्सो यूज नंबर ऑफ टाइम्स और नंबर ऑफ प्लेसेस वी यूज लाईट एनर्जी. वेव एनर्जी, लाईट एनर्जी, साऊंड एनर्जी, दे आर प्रेझेंट इन द वेव एनर्जी. हीट एनर्जी, हायड्रोइलेक्ट्रिक एनर्जी, सोलार एनर्जी, wind energy, nuclear energy, tidal energy, biomass energy, kinetic energy, geothermal energy. All these are different forms of energy. खूप सारे वेगळे वेगळे प्रकार आहे ज्याच्यामध्ये ऊर्जे स्वरूपामध्ये असते. ओके. सो आपल्याला फक्त लाईट दिसतं, साऊंड दिसतं, ठीक आहे, किंवा हायड्रो इलेक्ट्रिसिटी, वाइंड असतं, न्यूक्लिअर असतं. But there are number of different forms in which energy is present. Our universe is full of energy. ओके. येस. सो अशा पद्धतीने हे डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी आहे. ठीक आहे. याच्यानंतर एनर्जीचे आणि वर्कचे युनिट जे आहे ते युनिट आपल्याला बघायचं आहे. ओके. सो युनिट्स ऑफ वर्क अँड एनर्जी. आता जेव्हा मी एक्झाम्पल्स मागच्या स्लाइड मध्ये बघत होतो तेव्हा मी न्यूटन मीटर असं एकक यूज केलं होतं. बिकॉज वर्क डन मीन्स व्हॉट? वर्क डन इज इक्वल टू द फोर्स multiplied by displacement. F is equal to W is equal to F into S. Okay. So unit of force is a Newton and unit of displacement is a meter. So Newton meter becomes the unit of this work. Newton meter becomes the unit of this work. This Newton meter is called as a joule. This Newton meter is called as a joule. याला जूल असं म्हटलं जातं. And this joule is the unit of work and energy. कारण दोघांचं युनिट सारखंच आहे. ओके. सो ते अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येतं न्यूटन मीटर. ओके. येस. So we are live on YouTube. Okay. So SI पद्धतीमध्ये किंवा MKS पद्धतीमध्ये the unit of our work or unit of our energy is joule. In the CGS system both are same. वर्क डनचं पण युनिट सेम आहे आणि एनर्जीचं पण युनिट सेम आहे. बिकॉज capacity to do work is called as a energy. It is measured in terms of work. How much amount of work you can do, that is nothing but the capacity.
So finally the measurement is being in terms of the work. So the unit of work and energy becomes same. आपण मोजताना जेव्हा कपॅसिटी मोजतो तेव्हा ती इन टर्म्स ऑफ वर्क मोजतो, इन टर्म्स ऑफ कार्य आपण ते मोजत असतो. ठीक आहे. तर त्याच्यामुळे एनर्जी आणि वर्क दोघांचे युनिट्स एकच बनतात आणि एमटीएस पद्धतीमध्ये कोणते युनिट्स आहेत? जूल आहे आणि सीजीएस पद्धतीमध्ये अर्ग आहे. सीजीएस पद्धतीमध्ये अर्ग आहे. ओके. सो दिस इज अबाउट द युनिट्स ऑफ वर्क अँड एनर्जी. मग आता 1 जूल ऑफ वर्क म्हणजे किती? 1 जूल ऑफ वर्क केव्हा म्हणायचं की एवढं कार्य झालं म्हणजे 1 जूल झालं? केव्हा म्हणायचं? व्हेन अ फोर्स ऑफ 1 न्यूटन, व्हेन अ फोर्स ऑफ 1 न्यूटन प्रोड्युसेस अ डिस्प्लेसमेंट ऑफ 1 मीटर in the direction of force. Suppose I applied a force of 1 Newton on an object and the displacement of that object occur is a 1 meter. जर आपण 1 न्यूटन फोर्स लावलं आणि त्याच डायरेक्शन न डिस्प्लेसमेंट किती झालं? 1 मीटर झालं. जर असं असेल तर द वर्क डन इज इक्वल टू द 1 जूल, इज इक्वल टू द 1 जूल. 1 जूल कार्य करण्यासाठी आपल्याला 1 न्यूटन एवढं फोर्स लावल्यानंतर 1 मीटर एवढं डिस्प्लेसमेंट होत असलं पाहिजे. जर तेवढं होत असेल तर आपण म्हणतो की बाबा 1 न्यूटन मीटर किंवा 1 जूल एवढं कार्य झालं. ऍट द सेम वे इफ 1 अर्ग वर्क इज डन, 1 अर्ग वर्क केव्हा होईल? जेव्हा 1 डाइन फोर्स, अ फोर्स ऑफ 1 डाइन will produce a displacement of 1 meter, a displacement of 1 meter. जर 1 डाइन फोर्स लावलं आणि 1 सेंटीमीटर एवढं डिस्प्लेसमेंट झालं तर आपण म्हणतो की 1 अर्ग एवढं कार्य झालं. ठीक आहे. मग जूल आणि अर्ग मध्ये काय संबंध आहे? जूल आणि अर्ग मध्ये काय संबंध आहे? अर्ग इज अ सीजीएस युनिट. सीजीएस पद्धतीमधलं कार्याचं आणि एनर्जीचं ते एकक आहे. जसं एमकेएस पद्धतीमध्ये जूल आहे तसं सीजीएस पद्धतीमध्ये अर्ग आहे. इट्स अ युनिट. ते एक एकक आहे. त्याच्यामध्ये एनर्जी मोजलं जातं, त्याच्यामध्ये वर्क मोजलं जातं. ओके. अँड दॅट वर्क वेट अर्ग म्हणजे केव्हा? जेव्हा आपण 1 डाइन फोर्स लावू आणि त्याच्यामुळे 1 सेंटीमीटर डिस्प्लेसमेंट होईल. ठीक आहे. आता 1 न्यूटन फोर्स म्हणजे किती फोर्स ते पण मी तुम्हाला समजण्यासाठी म्हणून सांगतो. ठीक आहे. सपोज तुम्ही तुमच्या हातामध्ये शुगर घेतलीये, साखर घेतलीये आणि किती साखर घेतलीये माहितीये? 100 ग्राम एवढी साखर तुम्ही घेतलीये. 100 ग्राम एवढी साखर तुम्ही घेतलीये तुमच्या हातामध्ये, बरोबर? मग ती 100 ग्राम साखर तुम्हाला उचलून धरावी लागते. ओके. सो यू नीड टू अप्लाय फोर्स इन अपोजिट डिरेक्शन टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कारण तुम्ही जर हातात नाही धरली तर ती साखर पडून जाईल गुरुत्वाकर्षण बलामुळे. मग गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध तुम्हाला फोर्स लावावं लागतं, बल लावावं लागतं. किती बल लावावं लागतं? तर जेव्हा तुम्ही 100 ग्राम साखर हातामध्ये घ्याल तेव्हा तुम्हाला 1 न्यूटन एवढं बल लावावं लागतं. म्हणजे तुम्ही जेवढं फोर्स लावता 100 ग्राम साखर हातात धरण्यामध्ये तेवढं फोर्स म्हणजे 1 न्यूटनचं फोर्स. तेवढं फोर्स म्हणजे 1 न्यूटनचं फोर्स. आणि याच्यापेक्षा मग अर्ग तर 1 जूल बरोबर 10चा 7वा घात अर्ग. 1 जूल बरोबर 10चा 7वा घात अर्ग एवढा त्यांच्यामध्ये संबंध आहे. सो अशा पद्धतीनं आपण वर्क बघितलं. वर्क काय आहे, केव्हा होतं ते बघितलं. युनिट्स ऑफ वर्क बघितलं. एनर्जी बघितलं. डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी बघितले आणि युनिट्स ऑफ एनर्जी आपण बघितले. तर एवढा आपण आजच्या क्लासमध्ये बघूया. याच्या पुढचा भाग जो आहे तो आपण नंतरच्या क्लासमध्ये घेऊ. युट्यूबच्या नंतरच्या क्लास